स्टुडंट, आधीच्या लेक्चरमध्ये आपण मुद्रित शोधन बघितलेलं होतं, ज्यामध्ये आपण बघितलं होतं की मुद्रित शोधन कशाला म्हणतात, मुद्रित शोधक कोण असतो, हे सगळं आपण बघितलेलं होतं. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे मुद्रित शोधकाचे महत्व काय आहे. आता शोधन म्हणजे काय आपण बघितलं, चुका काढणे. कोण काढतो? शोधक काढतो. तर त्याचं महत्व काय आहे ते आपल्याला पाहायचं आहे. भाषा आणि समाजाचे अनन्यसाधारण नाते आहे. भाषा आणि समाज, आपण जे बोलतो तसंच नातं आपलं समाजाशी जोडलेलं आहे. एखादी राष्ट्राची भाषा विकसित झाली की राष्ट्र विकसित होतं. त्या राष्ट्राची साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक व इतर सर्वार्थाने प्रगती होऊ लागते. भाषा बोलणाऱ्याची, लिहिणाऱ्याची आणि वाचणाऱ्याची संख्याही वाढत जाते. ही भाषा जितक्या दर्जेदारपणे वाचकांसमोर येईल त्याच प्रमाणात समाजाची दिशा ठरू लागते. मुद्रित शोधकाची जबाबदारी ही आहे की त्याने त्या भाषेचे जतन योग्य पद्धतीने केले पाहिजे. आपण आपल्या मराठी भाषेला मान देतो. आपल्या मराठी भाषेमध्ये आपण कितीतरी साहित्य बघितलेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम मराठी भाषेतून पार पडतात. सामाजिक कुठलेही कार्यक्रम असेल ते मराठी. म्हणजे काय तर जेवढे काही कार्यक्रम होतात, ज्याही कार्यक्रमामध्ये मराठीला मान दिला जातो त्यानुसार आपल्या राष्ट्राची भाषा जी आहे ती काय होत जाते, विकसित होत जाते. म्हणून इथे म्हटलेलं आहे मुद्रित शोधकाचं एक पहिलं काम आहे की त्या भाषेला त्यांनी विकसित करायला पाहिजे. साहित्य निर्मितीच्या व्यवहारात लेखकांबरोबर टंकलेखन, लेखक, मुद्रित शोधक, मुद्रक आणि प्रकाशक हे अत्यंत महत्वाचे आहे. टंकलेखक म्हणजे टायपिंग करणारे, मुद्रित शोधक म्हणजे जे चुका काढणारे असतात, टायपिंग केल्यानंतर त्यातले चुका काढणारे असतात ते. मुद्रक आणि प्रकाशक जे मुद्रित करणारे, लिहिणारे आहे ते, आणि जे पुस्तकाला प्रकाशित करणारे आहे ते अत्यंत फार महत्वाचे घटक असतात. त्यांचे फार महत्वाचं कार्य असते. त्यांची तज्ञता, त्या क्षेत्रातील आविष्कार, सौंदर्य, दृष्टी, निष्ठा या बाबी ग्रंथाला उच्च निर्मिती क्षमता प्राप्त करून देत असतात. या क्षेत्रात लेखकानंतर मजकुरांचे वारंवार वाचन करणारा जर कोणी असेल तर तो मुद्रित शोधक असतो. तो ग्रंथाला परिपूर्ण आणि वाचनीय करण्याचे काम करत असतो. तो लेखक, मुद्रक यांच्यातील दुवा असतो. भाषेचा रक्षणकर्ता असतो. प्रकाशकाचा मित्र आणि वाचकाचा प्रतिनिधी अशा विविध नात्याने तो बांधला गेलेला आहे. लेखक आणि मुद्रक यातील तो दुवा असतो. म्हणजे काय, लेखक, रायटर, मुद्रक जो टायपिंग करतो तो, या दोन्ही याच्यामधला जर दुवा कोण असेल तर तो म्हणजे मुद्रित शोधक असतो. कारण त्याचं कामच ते आहे. लेखकाने एखादा लेख लिहिलेला आहे, एखादा मजकूर लिहिलेला आहे, त्याला टाईप केलेला आहे. टाईप केल्यानंतरही त्यामध्ये कुठल्या चुका आहे त्या चुका शोधून काढण्याचं कार्य कोण करत असतं, मुद्रित शोधक करत असतो. म्हणून त्याचं कार्य काय असतं, फार महत्वाचं असतं. आता इथे तुम्हाला हे म्हटलेलं आहे की जर वारंवार वाचून कोण काढत असेल तर तो शोधकच वाचतो. तुम्ही आणि मी एखादा लेख घेतला, तो वाचला, आपल्याला समजला, आपण विषय दूर केला. आपण हे बघत नाही की त्याच्यामध्ये किती चुका आलेल्या आहे आणि त्या का बरं आलेल्या आहे. ते तुमचं आणि माझं पुस्तक तुमच्यासमोर मांडलेलं आहे. त्या पुस्तकावरती तुमचा पूर्ण विश्वास आहे की पुस्तकामध्ये हा शब्द असा दिलेला आहे. याच्यावरती तुमचा विश्वास का बरं आहे, कारण हे पुस्तक चाचपून तुमच्यासमोर मांडण्यात आलेलं आहे. त्याच्या भरपूर चाचण्या झालेल्या आहे. त्यातली भाषा, शब्द या सगळ्या चाचणीच्या कसोटीच्या पार गेलेल्या आहे. तेव्हा ते त्याच्यावरती तुमचा विश्वास बसत असतो आणि तो विश्वास बसवण्यासाठी मुद्रित शोधकाची फार मोठी जबाबदारी असते. मुद्रित शोधक ही एक कला आहे, तसेच ते एक शास्त्रीय आहे. मुद्रित शोधन एक व्यवसाय आहे. उत्तम मुद्रित शोधक आपल्या अभ्यासाने, साधनेने आणि व्यवसायाला उत्तम दर्जा प्राप्त करून देऊ शकतो. एक शास्त्र आहे, ही एक कला आहे असं म्हटलेलं आहे. आणि हा एक व्यवसाय पण आहे. अभ्यास केल्याने, साधना केल्याने याला एक दर्जा प्राप्त होत असतो असे म्हटलेलं आहे. म्हणजे मुद्रित शोधक हा एक काय आहे, व्यवसाय पण आहे, कला पण आहे. उत्तम निष्ठावंत मुद्रित शोधक हा केवळ वाचाल तर वाचाल यावर नव्हे तर शुद्ध वाचाल तर वाचाल अशा भाषेलाही वाचवाल याचा अधिक महत्वाचे असतो. आपण म्हणतो ना, वाचाल तर वाचाल, म्हणजे जर तुम्ही वाचन कराल तुमच्या जीवनामध्ये तर तुम्ही जीवनामध्ये सामोर वाचू शकता, जीवन जगू शकता, बोलू शकता. पण जो मुद्रित शोधक असतो त्याचं म्हणणं एकच असते, शुद्ध वाचा. म्हणजे कसं, चांगलं वाचा, व्यवस्थित वाचा, जे सत्यावर आधारित आहे, जे सत्याच्या चाचणीवरती सत्य ठरलेलं आहे त्या गोष्टीला वाचा, तरच तुम्ही भाषेचाही विकास करू शकाल. कारण आपल्या रायटिंगमध्ये चुका होणार नाही. म्हणून वाचतेवेळी अशा पद्धती, जसं आपण म्हटलं समृद्धी हा शब्द वाचला आपण, तो वाचल्यानंतर तो त्याचं लिखाण कसं झालं याच्यावर सुद्धा कुणाचं लक्ष पाहिजे, आपल्या वाचकांचं लक्ष पाहिजे. म्हणून तुम्ही शुद्ध वाचा असं म्हटलेलं आहे. आणि शुद्ध वाचून भाषेला काय करा, महत्व द्या असं म्हटलेलं आहे. त्यानंतर मुद्रित शोधकाला भाषेची उत्तम जाण असणे महत्वाचे आहे. भाषेची जाण कोणाला असायला पाहिजे, मुद्रित शोधकाची भूमिका तुम्हाला दिली आहे, त्याला भाषेची जाण असायला पाहिजे. ही जाण येण्यासाठी भाषेच्या अभ्यासाबरोबर स्वयंअध्ययन, स्थूल वाचन, व्याकरणाची जाण, लेखन, चिंतन यातून त्याने स्वतःला प्रगल्भ करणे गरजेचे आहे. कारण जसं आपण म्हणतो डॉक्टर आहे,
तर डॉक्टरला प्रत्येक बिमारीचं, प्रत्येक एक जी समस्या निर्माण होते तिचा उपचार त्याला करता येतं. तसंच मुद्रित शोधकाजवळ सुद्धा ज्ञान प्रगल्भ असणे गरजेचं आहे. विविध विषयातील आणि साहित्य प्रकारातील वाचनामुळे त्यांच्यापाशी अनेक संदर्भ गोळा होतात. त्यांनी वेगवेगळे वाचन करायला पाहिजे, वेगवेगळ्या संदर्भाचा साठा आपल्या गाठीला ठेवणे गरजेचे आहे. हे लक्षात ठेवणे व मुद्रित शोधन करताना त्याच्या योग्य ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. जेव्हा ते मुद्रित शोधन करायला बसतात तेव्हा जे त्याच्याजवळ जे ज्ञान आहे त्याच्या आधारावरती त्यालाच बेस ठरून त्यांनी ते शोधन करणे गरजेचे आहे. मुद्रित शोधकाची भूमिका ही फक्त प्रमाण भाषेनुसार लेखन तपासणे इतकीच मर्यादित नाही. वाक्य अर्थपूर्ण, बिनचूक आहेत का, संदर्भ योग्य अचूक आहेत का, वाचताना वाचकांना रसभंग होत तर नाही ना, शब्दांची पुनरावृत्ती किंवा अर्थाची द्विरुक्ती झाली नाही ना, याची काळजी मुद्रित शोधकाने घेतली पाहिजे. काय सांगितलेलं आहे, मुद्रित शोधकाला फक्त शब्दच धुंडून काढायचे नाहीये की शब्द चुकलेला आहे, वाक्याची पुनरावृत्ती झाली आहे का, वाक्याचा अर्थ नीट लागलेला नाही का, वाक्यातली जे शब्द आहे, शब्दरचना आहे ती पुन्हा पुन्हा मांडण्यात आलेली आहे का, किंवा आणखी कुठल्या गोष्टी अशा आहेत ज्या पुन्हा झालेल्या आहे आणि त्या चुकीच्या आहे, या सगळ्या गोष्टी त्याला धुंडून काढाव्या लागतात. पुस्तकाच्या पानावरचे पृष्ठ क्रमांक, नकाशे, तक्ते, चित्र, अनुक्रमणिका, पृष्ठ क्रमांक याचा संबंध, मजकुराची सलगता या गोष्टीकडेही मुद्रित शोधकाचे लक्ष हवे. जर एखाद्या मजकुराबाबत शंका निर्माण झाली अथवा त्रुटी जाणवल्या तर त्या निदर्शनास आणून देण्याची जबाबदारी मुद्रित शोधकाने स्वीकारली पाहिजे. एकदा मजकूर तपासाला म्हणजे मुद्रित शोधकांची जबाबदारी संपली असे होत नाही, तर तिसऱ्यांदा तो मजकूर नजरेखालून घालण्याची त्याची तयारी असली पाहिजे. लेखकाचा मजकूर अधिक सर्वांग सुंदर करण्याची व तो वाचकांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही मुद्रित शोधकाची असते. सांगितलं, लेखकाने लिहून दिल्यानंतर मुद्रित झाल्यानंतर त्यामध्ये जर चुका असेल तर ती पूर्ण जबाबदारी स्वीकारण्याची जबाबदारी मुद्रित शोधकाजवळ असायला पाहिजे. त्रुटी असेल त्या दुरुस्त करण्याची ताकद पण त्याच्यामध्ये असायला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत वाचकांपर्यंत ते पोहोचत नाही तोपर्यंत याला पूर्ण काय करायची असते, जबाबदारीची जाणीव करून त्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. मुद्रित शोधकाला मुद्रण शोधन विषयक ज्ञान दृष्टी आवश्यक असते. अभ्यास वृत्ती, कामावरची निष्ठा, अनेक विषयातील रुची आणि भाषेतील समज ही चांगल्या मुद्रित शोधकाची वैशिष्ट्ये आहे. कामाचा प्रदीर्घ अनुभव त्याला अधिकाधिक परिपूर्ण करत असतो. चांगल्या मुद्रित शोधक होणे ही एक प्रकारे तपश्चर्याच असते. काय सांगितलेलं आहे, चांगला जर मुद्रित शोधक बनायचा आहे तर त्याच्यासाठी त्याला कसोटीवरती उतरावं लागतं, एक प्रयत्न करावा लागतं, निरंतर त्या प्रयत्नामध्ये त्याला काय करावं लागतं, राहावं लागतं, तेव्हाच त्या गोष्टी त्याला करता येतात. आपण म्हणतो ना, जर तुम्हाला एखादा चांगला लेखक बनायचा, जर तुम्हाला एखादी चांगली कवयित्री बनायचं, जर तुम्हाला एखादा चांगला डॉक्टर बनायचा, जर तुम्हाला चांगला एखादा शिक्षक बनायचं आहे तर त्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास तुम्हाला वारंवार करावा लागतो, तेव्हा तर ती गोष्ट आपल्याला हस्तगत करता येतं. अन्यथा त्यामध्ये भरपूर साऱ्या त्रुटी राहून जातात. वाचन करत आहे, तुमचं वाचन प्रगल्भ आहे, तुमचं लिखाण प्रगल्भ आहे तर नक्की तुम्हाला त्रास जात नाही, आणि तो त्रास जाऊ नये यासाठी आपल्याला वारंवार काय करावं लागतात, प्रयत्न करावे लागतात. निरंतर वाचनाने तो प्रगल्भ होत जातो. काय सांगितलेलं आहे, निरंतर वाचनाने तो प्रगल्भ होत जातो. त्याचे परिणाम म्हणून तो लेखकावर संवाद साधून मूळ मजकुरात संदर्भाची भरही घालू शकतो. जसे एखादे चांगले पुस्तक त्या लेखकाची व प्रकाशकाची ओळख बनते, तसेच मुद्रित शोधकानेही स्वतःची ओळख निर्माण करायला हवी. चांगला जाणकार मुद्रित शोधक पुस्तकाचे संपादन, सूची, शब्दांकन, लेखन, भाषांतर, अनुवाद ही सर्जनशील कामे करून आपली क्षमता विकसित करू शकतो. आता तुम्हाला हा जो पॉइंट दिलेला आहे मुद्रित शोधकाची भूमिका, जसं इथे तुम्हाला तेच सांगितलेलं आहे की त्याला स्वतःची ओळख बनवणे गरजेचे असतं. जसं मी तुम्हाला सांगते, एखादा सब्जेक्ट टीचर आहे, फॉर एक्झाम्पल मी घ्या किंवा फॉर एक्झाम्पल तुमच्या कुठल्याही सब्जेक्ट टीचरला घ्या, तर प्रत्येकाची एक आपली स्वतःची ओळख आहे, तुम्हाला माहिती आहे. जसं मी आहे तर मीच आहे, माझ्यासारखं दुसरं कोणी करत असेल तर आपण म्हणतो डायलॉग मारत आहे दुसऱ्याचे, बरोबर आहे. म्हणून जो जसा असतो, क्लासमध्ये पण आपण बघतो, जो आहे तो तोच आहे, तो दुसऱ्याच्या भूमिकेला स्वीकारू शकत नाही, आणि स्वीकारतो तरी त्याला त्याची प्रॅक्टिस करावं लागतं वारंवार. म्हणून इथे म्हटलेल्या मुद्रित शोधकाला सुद्धा स्वतः तसं बनावं लागतं. तो कोणाच्याही दाखवलेल्या दिशेवरती तो चालत नाही, त्याला स्वतः तशी ती जबाबदारी काय करावं लागतं, स्वीकारावी लागते. आणि पुस्तकाचे संपादन, सूची, शब्दांकन, लेखन, भाषांतर, अनुवाद आणि सर्जनशील कामे करून आपली क्षमता त्याला विकसित करून घ्यावी लागते. जे पुस्तक त्याने मुद्रित शोधित केलेलं आहे त्या पुस्तकावरती त्याचं नाव, पुन्हा त्यांनी जेवढे काही त्यामध्ये दिलेलं आहे ती सगळं लोकांपर्यंत ते पुस्तक पोहोचतपर्यंत स्वतःची ओळख बनवणे त्याला काय आहे, गरजेचं असतं.
छापून आलेला मजकूर हा लेखन नियमानुसार असणार आहे. वाचकांनी जणू गृहीत धरलेले असते. लेखन करताना त्यातील शब्दाचे अनुकरण करत असतो किंवा तो संदर्भ प्रमाण मानत असतो. मूळ संदर्भ अथवा लेखन नियमापर्यंत जाण्याची तो तयारी दर्शवत नाही आणि म्हणूनच मुद्रितशोधकांची जबाबदारी वाढत असते. उदाहरणार्थ पर्यावरण दिन हा शब्द जर मुद्रण करताना पर्यावरण दिन असा आला की आणि मुद्रितशोधकाच्याही नजरेतून तो सुटला तर पर्यावरण दिन किती दिनवाना होईल याची कल्पना केलेली आहे. कुठे विलांटी चुकलेली आहे? दिनची. इकडे छोटी विलांटी, इकडे काय दिलेली आहे तुम्हाला? मोठी विलांटी दिलेली आहे. सांगितलेलं आहे की कधी कधी लेखक लिहून घेतो, शोधकाच्या इथे लक्षात येत नाही आणि शोधकाच्या लक्षात न आल्यामुळे त्या शब्दाची काय होऊन जाते, वेगवेगळे अर्थ निर्माण होऊन जाते. इथे तुम्हाला तेच दिलंय. या दिन शब्दाने किती मोठा घोळ केला. दिन म्हणजे दिवस होता. हा दिन म्हणजे कोण? ज्याच्यावरती आपल्याला दया येतो, म्हणजे इतका दिनवाना तो होऊन जातो. म्हणून इथे सांगितलेलं आहे मुद्रितशोधकाने डोळे चाचपून, डोळ्यांनी ती गोष्ट चाचपून त्याचा अनुभव घेऊन त्या गोष्टीला मुद्रित करणे गरजेचे. कारण तुमचं, माझं, इव्हन वाचकांचं, प्रत्येक वाचकाचं त्या पुस्तकावरतीच वाचन केल्यानंतर त्याचा पूर्ण विश्वास त्याच्यावरती बसत असतो. राहिलेला जो भाग आहे आपण तो नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू.